चला पटापटा सर्वांनी आन्सर द्या. लवकरात लवकर आन्सर करा. या फोटोचा आन्सर लवकरात लवकर करा. ज्यांना आन्सर येते त्यांनी पटापटा कमेंट करा. स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी कमेंट करत राहा, कमेंट करत राहा. लाईक वाढवत राहा. लाईक करा, कमेंट करा आणि आन्सर द्या लवकरात लवकर. डफलीवाले आन्सर द्या.
पटापटा कमेंट करा. लवकरात लवकर कमेंट करून सांगा, की काय काय आन्सर आहे? लवकरात लवकर कमेंट करा. पटापटा कमेंट करा आणि सांगा याचा आन्सर काय आहे? लवकरात लवकर जॉइन व्हा आपल्या चॅनलला. आणि हे टोटल किती रुपये आहे हे आन्सर द्या मला लवकरात लवकर मंडळी. का वेळ घालवताय? पटापटा फॉलो चॅनलला जॉइन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून माझ्या पुढच्या लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकरात लवकर कमेंट करून सांगा मला, की याचा आन्सर काय येणार आहे?
पटापट कमेंट करत जावा मंडळी, पटापट कमेंट करत जावा. लवकरात लवकर कमेंट करत जावा. सांगा उत्तर पटापटा. लाईक वाढवत जावा. लाईक करा पटापटा चॅनलला. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा पटापटा. थँक यू सो मच. 8 लाईक झाले आहेत. वाह! वाह! धन्यवाद. क्लॅपिंग फॉर यू. प्लीज अजूनही सर्वांनी डबल टॅप करत जावा आणि आन्सर देत जावा. किती रुपीज आहेत टोटल? धन्यवाद. पटापट कमेंट करा.
लवकरात लवकर कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉइन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. पटापटा कमेंट करा. मंडळी सांगा की किती वेळ आहेत हे पैसे? तुम्हाला मोजता येतात तर पटापटा मोजून दाखवा की. कमेंट करून सांगत जावा. हॅलो.